हॅलो एवरीवन, मी अक्षता, तुमची एज्युकेटर. तुम्हा सर्वांचं ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती स्वागत करते. ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्मनी एक कम्प्लीट सिरीज लॉन्च केलेली आहे फॉर अपकमिंग महाराष्ट्र बीएड सीईटी अँड ईएलसीटी एक्झामिनेशन 2023. या पर्टिक्युलर सिरीजमध्ये आपण मेंटल ॲबिलिटीचे काही टॉपिक्स डिस्कस करत होतो. आजच्या लेक्चरमध्ये आपण कोडिंग डिकोडिंग हा जो आहे टॉपिक तो स्टार्ट केलेला आहे. ओके, तर बिफोर मूव्हिंग इन टू द व्हिडिओ फ्रेंड्स, बीएड सीईटी 2023 एक्झामिनेशनसाठी जो कम्प्लीट कोर्स लॉन्च केलेला आहे वाया ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्म, यामध्ये तुम्हाला फॉलोविंग फीचर्स प्रोव्हाइड करण्यात येणार आहेत. फुल सिलेबस व्हिडिओ लेक्चर्स प्रोव्हाइड करण्यात येतील, 10 फुल सिलेबस टेस्ट सिरीज, फुल सिलेबस कम्प्लीट नोट्स आणि 2000+ MCQ क्वेश्चन बँक. हे सर्व जे फीचर्स आहेत ते तुम्हाला इन द फीस ऑफ जस्ट 1000 रुपीजमध्ये प्रोव्हाइड करण्यात येईल. ठीक आहे, अशा पद्धतीने जर तुम्हाला बीएड सीईटी एक्झामिनेशन विथ राईट अप्रोच प्रिपेअर करायचं असेल तर तुम्ही बीएड सीईटीच्या प्रिपरेशनसाठी आमच्यासोबत जे आहे कनेक्ट करू शकता आणि तुमचं प्रिपरेशन बूस्ट करू शकता. ॲट द सेम टाईम, ज्या स्टुडंट्सला इंग्लिश मीडियम कॉलेजेस ऑप्ट करायचे असतील त्यांना बीएड सीईटीसोबत ईएलसीटीची जी एक्झामिनेशन आहे ते देणं अनिवार्य आहे. ही जी एक्झाम आहे ती 50 मार्काची आहे. ठीक आहे, बीएड सीईटीची जी एक्झाम आहे ती 100 मार्काची, त्यासोबत इंग्लिश मीडियम कॉलेजेस स्पेसिफिकली ऑप्ट करायचे असतील तर ईएलसीटी द्यावी लागेल, ते आहे 50 मार्काची. म्हणजे टोटल तुमची जी मार्किंग असणार आहे ती आहे 150 मार्क्स. ठीक आहे, तर या पर्टिक्युलर अप्रोचने जर तुम्ही स्टडी करत असाल तर तुम्हाला ग्लोबल ऑनलाईन अतिशय बेनिफिशियरी ठरणार आहे. या पर्टिक्युलर कोर्समध्ये बीएड सीईटी आणि ईएलसीटीचं एक तुम्हाला कंपाइल्ड कोर्स प्रोव्हाइड करण्यात येईल आणि हा कोर्सची जी फीस असणार आहे ती आहे 1500 रुपीज. ओके, ज्यामध्ये तुम्हाला बीएड सीईटीसोबत ईएलसीटीचं पण प्रिपरेशन करून घेण्यात येईल. अशा पद्धतीने जर तुम्हाला कुठला जरी कोर्स जॉईन करायचा असेल बीएड सीईटीचा अथवा बीएड सीईटी अँड ईएलसीटीचा कंपाइल्ड कोर्स, तर तुम्ही आम्हाला दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, विच इज 8179138413, किंवा ग्लोबल ऑनलाईन ॲप्लिकेशन जे आहे प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहे, तिथून तुम्ही ॲप्लिकेशनला इन्स्टॉल करू शकता. वन्स यू विल इन्स्टॉल दी ॲप्लिकेशन, ॲप्लिकेशनला ओपन करा, अशा पद्धतीचा UI दिसेल. या पर्टिक्युलर इंटरफेसमध्ये स्टोअर नावाचं आयकन आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. माय कोर्सेस या पेजवर जाल, वरच्या साईडला सर्च टॅब दिसतो आहे, त्या पर्टिक्युलर सर्च टॅबमध्ये तुम्हाला डिफरंट कोर्सेस सर्च करता येतील. आता ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्म जे आहे फक्त बीएड सीईटीचं प्रिपरेशन नाही करून घेत, तिथे तुम्हाला डिफरंट एंट्रन्स एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करून घेण्यात येतं आहे. इफ यू आर प्रिपेरिंग फॉर महाराष्ट्र सेट एक्झामिनेशन, UGC नेट, CSIR नेट, त्यासाठी पेपर 1 पेपर 2 आपल्याकडे डिफरंट कोर्सेस अवेलेबल आहेत. जर तुम्हाला बीएड सीईटीसोबत डिफरंट एक्झामिनेशनचं जर तुमचं प्रिपेअर करण्याचं प्लॅनिंग चालू असेल तर तुम्ही या नक्की कोर्सला जाऊन एकदा एक्सप्लोर करा. दिस कोर्स विल बी व्हेरी मच बेनिफिशियल फॉर यू. अशा पद्धतीने आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करूयात. ठीक आहे, कालच्या लेक्चरमध्ये आपण काही क्वेश्चन्स बघितले होते, 1 बाय 1 सगळे कम्प्लीट पण केले, राईट. तर आजच्या लेक्चरमध्ये असेच काही कोडिंग डिकोडिंगचे आपण क्वेश्चन्स बघणार आहोत. सो द व्हेरी फर्स्ट क्वेश्चन ऑफ टुडेज लेक्चर, ROAR इज रिटन ॲज URDU. सो URDU साठी काय कोड येणार आहे हे आपल्याला सांगायचं आहे. ह्यासाठी हा क्वेश्चन सॉल्व करण्यासाठी आपण काय करूयात, परत अल्फाबेटिकल सिरीज. एक लक्षात घ्या, अल्फाबेटिकल सिरीज तुम्ही जेव्हा किंवा एक्झामच्या हॉलमध्ये जाता हे सगळं लिहित बसण्यापेक्षा एक्झामच्या हॉलमध्ये गेल्यावरती तुम्हाला पेपर दिला जातो, राईट. बेसिकली एक्झाम जी आहे ती ऑनलाईन कंडक्ट केली जाते, बट एक सोबत तुम्हाला पेपर बेसिकली रफ वर्कसाठी, ठीक आहे, ते रफ वर्क करण्यासाठी जो दिलेला असतो ना पेपर, त्यावरती अशा पद्धतीची अल्फाबेटिकल सिरीज आधीच लिहून ठेवायची, कारण कंपल्सरी कोडिंग डिकोडिंगचा एखादा क्वेश्चन येणार आहे, राईट. नंबर सिरीजचा एखादा क्वेश्चन येणार आहे, जर नंबर सिरीजमध्ये अल्फाबेटिकल सिरीज ॲड झाली, कोडिंग डिकोडिंगमध्ये अल्फाबेटिकल सिरीजचा यूज होत असेल, तुम्हाला तिथे लिहित बसायला तुमचा टाईम वेस्ट होणार नाही. ठीक आहे, अशा पद्धतीने तुम्ही थोडे बहुत छोटे छोटे अशा स्ट्रॅटेजीज प्लॅन करू शकता. तर इथे काय करत होतो आपण, आता अल्फाबेटिकल सिरीज लिहित आहोत, ABCDEFGHIJKLM. जसं की मी तुम्हाला सांगितलं, एमपर्यंत फॉरवर्ड मॅनरमध्ये लिहायचं, एनपासनं झेडपर्यंत रिव्हर्स मॅनरमध्ये लिहायचं, एकाखाले एक. OPQRSTU
व्ही डब्ल्यू एक्स वाय अँड झी, राईट? अशा पद्धतीने एपासनं एमपर्यंत फॉरवर्ड, एनपासनं झेडपर्यंत रिव्हर्स मॅनरमध्ये, ठीक आहे? ह्याचा खूप इम्पॉर्टन्स आहे, ठीक आहे? कधी कधी डिरेक्टली काय असते, पोझिशन, लेटरचे पोझिशन जे असतात, फॉर एक्झाम्पल आता अल्फाबेटिकल लेटर जर आपण सी पकडला तर कोणत्या पोझिशनला आहे, थर्ड पोझिशनला आहे, त्याच्यावरनं नंबर सिरीजचा एखादा क्वेश्चन बनवू शकतो किंवा कोडिंग डिकोडिंगचा एखादा क्वेश्चन बनवू शकतो, तर हे गरजेचं आहे, ठीक आहे? आता लक्षात घ्या, इथे क्वेश्चनमध्ये काय दिलं आहे, आरसाठी जो कोड वापरत आहोत आपण, आरसाठी जो कोड वापरत आहोत दॅट इज यू, ठीक आहे? आरसाठी यू वापरायलोत म्हणजे किती लेटरचा गॅप आहे, हो एका लेटरचा गॅप आहे, गॅप ऑफ वन लेटर, राईट? सिमिलरली लक्ष द्या, ओसाठी आर वापरला, ओसाठी काय वापरत आहोत, आर वापरत आहोत, परत किती आहे, हो गॅप ऑफ टू लेटर्स आहे, बरोबर? ओ आणि आरमध्ये लक्षात घ्या, आर आणि यूमध्ये कितीचा गॅप होता, आर आणि यूमध्ये दोन लेटरचा गॅप होता, गॅप ऑफ टू लेटर्स, नॉट वन लेटर, गॅप ऑफ टू लेटर्स, आरसाठी यू घेतला. सिमिलरली ओसाठी काय घेतला, आर घेतला, ओसाठी काय घेतला, आर घेतला, परत गॅप ऑफ टू लेटर्स, म्हणजे दोन दोन लेटरच्या गॅपनी आपण काय घेत आहोत, कोड वापरत आहोत. आता लक्षात घ्या, ए लेटर आहे, अल्फाबेटिकल लेटर काय, ए, ठीक आहे? एच्या नंतर दोन लेटरचा गॅप द्या, बी आणि सी, आणि डी काय येणार आहे, आपलं कोड येणार आहे, एसाठी काय घेतलं, मग डी घेतलं. सिमिलरली लक्ष द्या, आरसाठी परत त्यांनी काय घेतला, यू घेतला, समजलं? आरसाठी काय घेतलेलं आहे, यू घेतलेला, म्हणजे परत गॅप ऑफ टू लेटर्स. म्हणजे लॉजिक काय यामध्ये, लॉजिक काय आहे, गॅप ऑफ टू लेटर्स, दोन लेटरचा गॅप द्यायचा आणि अपकमिंग जो कोणता अल्फाबेटिकल लेटर आहे तो घ्यायचा. आता मला सांगा, यूसाठी आपण कुठला अल्फाबेटिकल लेटर घेणार आहोत, गॅप ऑफ टू लेटर्स द्या मॅम आणि पुढचा लेटर घ्या फॉरवर्ड मॅनरमध्ये. एक दोन लेटरचा गॅप दिला, कुठला लेटर आला, एक्स. सो यूसाठी जो पहिला कोड वापरणार आहोत आपण काय असणार आहे, एक्स, राईट? आता मला सांगा, आर ठीक आहे, हा आर आहे, ओके. आरच्या नंतर दोन लेटर्सचा गॅप द्या, एक दोन, आणि हा लेटर जो आहे तो आपण कोड म्हणून वापरणार. आरसाठी कोणता लेटर घेतला आपण, यू, ओके, डी. सो अल्फाबेटिकल लेटर काय, डी. डीच्या नंतर दोन लेटरचा गॅप द्या, कोड कोणता वापरणार, जी वापरणार, बरोबर? अशा पद्धतीने तुम्हाला काय करायचं आहे, कोडिंग करत जायचं आहे, जी. आता मला सांगा, यूसाठी आपण ऑलरेडी बघितलं एक्स आलं, इथे पण यूसाठी काय येणार आहे, एक्सच येणार आहे, म्हणजे एक्स यू जी एक्स आपला काय येणार आहे, कोड येणार आहे. लॉजिक काय वापरलं होतं आपण, गॅप ऑफ लेटर, किती लेटर्स, टू, गॅप ऑफ टू लेटर्स, ओके. आय होप तुम्हाला हा क्वेश्चन क्लिअर झाला असेल. क्वेश्चन जर नाही समजला कुठलाही, आता हा क्वेश्चन नंबर वन आहे, स्पेसिफिकली जर क्वेश्चन नंबर वन समजला नसेल, टू नसेल समजला, तर कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही मला ड्रॉप करून कळवू शकता, ओके. मूव्हिंग ऑन टू द क्वेश्चन नंबर टू. आता हा क्वेश्चन बघा, या क्वेश्चनमध्ये काय करण्यात आलेलं आहे, दोन वर्ड्स आहेत, कोणते, टी एस ई आर ई व्ही, यासाठी कोड वापरण्यात आला आहे एव्हरेस्ट, एन ओ आय टी ए सी यू डी ई, त्यासाठी कोड वापरण्यात आला आहे एज्युकेशन, ठीक आहे? तर विचारलं आहे काय, रेड फोर्टसाठी काय कोड येणार आहे. क्वेश्चन आय होप तुम्हाला समजला असेल. लॉजिक काय बघून घेऊ आपण, ठीक आहे? दोन शब्द दिलेत, दोन्ही शब्दाचे जे कोड्स आहेत, एव्हरेस्ट अँड एज्युकेशन रिस्पेक्टिवली आपल्याला देऊन ठेवले. शोधायचं काय आहे, रेड फोर्टसाठी आपल्याला कोड शोधायचा आहे. जर तुम्ही शब्द व्यवस्थित बघितलात, काय आहे, टी एस ई आर ई व्ही ई, ओके, हा कोड काय आहे, एव्हरेस्टसाठी आहे. जर तुम्ही कोड व्यवस्थित बघितलात, कोडला जर तुम्ही रिव्हर्स केलात, रिव्हर्स म्हणजे काय, उलटं लिहिलात म्हणजे काय, समजा लक्षात घ्या, आता ई व्ही ई आर ई एस टी ला उलटं लिहायचं म्हणजे टी एस ई आर ई व्ही ई, तेच इथे वापरले, टी एस ई आर ई व्ही ई, म्हणजे जो कोणता शब्द दिला आहे त्याला काय करण्यात आलेलं आहे, उलटं करण्यात आलेलं आहे. एव्हरेस्टला उलटं केलं, काय आलं, टी एस ई आर ई व्ही ई. सिमिलरली एज्युकेशन या शब्दाला काय केलं आपण, उलटं केलं, काय भेटणार आहे,
NOITACUDE जो की हा आपला कोड आहे NOTACUDE. ओके तर आपल्याला शोधायचं काय आता लॉजिक तर समजलं. लॉजिक काय आहे लॉजिक लिहून घेऊ आधी आपण. लॉजिक काय आहे हो रिव्हर्स लेटर रिव्हर्स दी वर्ड आपण असं बोलू शकतो. रिव्हर्स द वर्ड्स म्हणजे काय जे काही तुम्हाला शब्द दिलेले आहेत त्या शब्दांना तुम्हाला काय करायचं आहे उलटं लिहायचं आहे. आता रेड फोर्ट हा आपल्याला शब्द दिला आहे ह्याला उलटं लिहायचं आहे. कसं लिहिणार TROFDER हा आपला आन्सर झाला. लॉजिक सिंपल होतं जे काही शब्द दिले त्या शब्दाला तुम्हाला काय करायचं आहे रिव्हर्स मॅनरमध्ये रिव्हर्स पॅटर्नमध्ये लिहायचं आहे. ओके आत्तापर्यंत आपण कुठले कुठले टाईपचे बघितले म्हटलं तर पहिला कोणता होता गॅप ऑफ टू लेटर्स. आपण गॅप ऑफ टू लेटर्स सिरीजमध्ये पण बघितलं होतं राईट बरोबर त्याच पद्धतीने इथे पण बघितलं. इथे दुसरं लॉजिक काय बघितलं दुसरं लॉजिक काय जो कोणता शब्द दिला त्या शब्दाला काय करायचं आपल्याला रिव्हर्स करायचं आहे. मूव्हिंग ऑन टू द क्वेश्चन नंबर 3 फ्रेंडसाठी कोड वापरण्यात आला आहे FPIBNG मेंटरसाठी काय कोड आहे. ओके परत आपण काय करूयात आपण ना अल्फाबेटिकल सिरीज उतरून घेऊ. तीच अल्फाबेटिकल सिरीज जी मी इथे कॉपी पेस्ट केली ठीक आहे. आता अल्फाबेटिकल सिरीजकडे लक्ष दिल्यावर तुम्हाला काय गोष्टी लक्षात येतील बघा एफ. ओके एफ अल्फाबेटिकल लेटर हा झाला एफ. एफसाठी त्यांनी काय ठेवलेलं आहे कोड एफ ठेवलं जशास तसं. ओके आरसाठी जे अल्फाबेटिकल लेटर आहे त्यासाठी त्यांनी कोड वापरला पी गॅप ऑफ वन लेटर. पहिला लेटर ॲज इट इज दुसरा आरसाठी त्यांनी काय घेतलं पी घेतलं ठीक आहे. आयसाठी त्यांनी काय घेतलं आहे परत आयच ठेवलं आहे. आयसाठी त्यांनी परत आय ठेवलं ठीक आहे. ईसाठी परत त्यांनी काय केलेलं आहे लेटर घेतलेलं आहे बी गॅप ऑफ हाऊ मेनी लेटर्स ईसाठी त्यांनी काय घेतलेलं आहे बी घेतलेलं आहे गॅप ऑफ टू लेटर्स. इथे किती होतं गॅप ऑफ वन लेटर. आरसाठी घेतलं पी. लक्षात घ्या पहिला लेटर जो आहे एफ ह्याच्यामध्ये किती गॅप आहे झिरो गॅप आहे मी तर 0-0 लिहिते. दुसरा जो लेटर आहे आर अल्फाबेटिकल लेटर त्यासाठी घेतलं पी त्यासाठी गॅप ऑफ किती आलो गॅप ऑफ वन लेटर आलं. दुसरा लेटर घेतला त्यांनी आय गॅप ऑफ झिरो लेटर आयसाठी आयच ठेवलं त्यांनी. तिसरा अल्फाबेटिकल लेटर जे घेतलं आहे त्यांनी त्यामध्ये घेतलं आहे ई आणि ईसाठी त्यांनी कोड काय वापरला आहे बी वापरला आहे दोन लेटरचा गॅप देऊन घेतला ठीक आहे. एनसाठी त्यांनी परत कुठलाच गॅप ठेवला नाही 0-0 लिहू. ओके डीसाठी आता त्यांनी जे अल्फाबेटिकल गॅप दिला आहे तो किती लेटरचा दिला लक्ष द्या 1-2-3 गॅप दिला आणि डिरेक्ट काय घेतलं त्यांनी झेड घेतलं. एक लक्षात घ्या अल्फाबेटिकल लेटरला तरी घुमून घेतलेलं आहे राईट. असं नाही घेतलं की एला झेड घेतलं असं नाही. बेसिकली CBA आणि रिव्हर्स मॅनरमध्ये आपण चाललो आहेत बरोबर आहे. मला एक सांगा ईपासनं बीकडे गेलो आहेत उलट्या मॅनरमध्ये गेलो आरपासनं पीकडे गेलो उलटं गेलो आहेत राईट. सिमिलरली डीपासनं झेडपर्यंत चाललो आहेत म्हणजे उलट्या मॅनरमध्ये जाणार आहोत. म्हणजे किती लेटरचा गॅप दिला 3 लेटरचा गॅप दिला. अर्थामध्ये आपण काय बोलू शकतो की एक पहिला लेटर जो होता त्यामध्ये कुठलाच गॅप नाही बरोबर. तिसऱ्या लेटरमध्ये कुठलाच गॅप नाही राईट. पाचव्या लेटरमध्ये कुठलाच गॅप नाही. बट जो सेकंड फोर्थ आणि जो शेवटचा लेटर आहे त्यामध्ये गॅप ऑफ वन लेटर गॅप ऑफ टू लेटर आणि गॅप ऑफ थ्री लेटर घेतलं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला मेंटरसाठी सिम्बल वापरायचा आहे कोड वापरायचा आहे. मला सांगा मेंटरसाठी एम पहिला लेटर जशाच तसं आपल्याला गॅप नाही घ्यायचा. ईसाठी आपण काय घेणार पहिलं गॅप ऑफ वन लेटर घेणार म्हणजे काय घेणार सी घेणार. एनसाठी कुठलाच गॅप नाही एनला ॲज इट इज. टीसाठी परत गॅप ऑफ टू लेटर्स घ्यायचं गॅप ऑफ वन लेटर झालं ना आता गॅप ऑफ टू लेटर्स घ्यायचं काय येणार आहे क्यू येणार आहे बरोबर. ओसाठी जशास तसं
ओके आता आरसाठी काय घेणार आपण, आरसाठी गॅप ऑफ थ्री लेटर्स घेणार. बॅकवर्ड मॅनरमध्ये गॅप ऑफ थ्री लेटर्स, एक दोन तीन लेटरचा गॅप काय येणार आहे एन. सो एम सी एन क्यू डी एन काय असणार आहे आपलं आन्सर असणार आहे. आय होप तुम्हाला हे समजलं असेल. ओके अशा पद्धतीने मूव्हिंग ऑन टू द नेक्स्ट क्वेश्चन. पेंटसाठी जो नंबर वापरला आहे त्यांनी कोड 74128 आहे. एक्सेलसाठी जो कोड वापरला दॅट इज 93596. विचारलं आहे काय ॲक्सेप्टसाठी काय कोड येणार आहे. ओके आता यामध्ये बघू आपण डिरेक्टली आपल्याला एक गोष्ट काय लक्षात येते, पी ए आय एन टी ह्यासाठी 74128. एक्सेल हा दुसरा शब्द आहे, एक्सेलसाठी 93596. विचारलं आहे काय ॲक्सेप्टसाठी कोणता कोड घ्याल, बरोबर. ओके मला सांगा वरच्या ह्यावरनं, वरच्या कोड्सवरनं काय लक्षात येते, एसाठी कुठला कोड वापरला आहे त्यांनी 4. मी काय घेईल, एसाठी 4. सीसाठी जो कोड वापरला आहे त्यांनी तो कोणता आहे, नंबर 5. परत सी आलं, सीसाठी परत मी 5 घेणार. ईसाठी कोणता कोड वापरला आहे लक्ष द्या, ईसाठी 9 आहे, इथे पण ईसाठी 9 आहे, तर ईसाठी काय कोड येणार आहे, 9. सिमिलरली पीसाठी कुठला कोड वापरला आहे त्यांनी, 7. पीसाठी घ्या 7. टीसाठी कुठला कोड वापरला आहे, 8. सो ॲक्सेप्टसाठी ए सी सी ई पी टीसाठी जो कोड येणार आहे दॅट विल बी 455978. आय होप समजलं असेल. मूव्हिंग ऑन टू द नेक्स्ट क्वेश्चन. माइल्ड शब्दासाठी कोड वापरण्यात आला आहे एन के ओ एच. गेटसाठी कोणता कोड वापरणार, मी परत जे आहे अल्फाबेटिकल सिरीजला कॉपी केली. एम अल्फाबेटिकल लेटरसाठी लक्षात घ्यायचं आता सगळ्यांनी व्यवस्थित, एम अल्फाबेटिकल लेटरसाठी त्यांनी जो कोड वापरला आहे दॅट इज एन. एमसाठी वापरला एन. आयसाठी, आयसाठी त्यांनी जो कोड वापरला आहे दॅट इज के, गॅप ऑफ वन लेटर. लक्षात येते एम आणि एममध्ये काय झिरो गॅप आहे, म्हणजे एक एक लेट एक काय बोलू शकतो आपण की त्यामध्ये गॅप नाही आहे, त्या लगेच त्याच्यानंतर येतो. ठीक आहे, आयच्यामध्ये एक लेटरचा गॅप आहे जेचा, आणि नंतर काय येईल, के येईल. आयसाठी घेतला के. एलसाठी त्यांनी कोणता कोड घेतलेला आहे, के. एलसाठी घेतला के. मला सांगा एलसाठी त्यांनी काय केला आहे, के घेतलेला आहे, सॉरी ओ घेतले, नॉट के, ओ घेतलेला आहे. एलसाठी काय घेतला, ओ. आता एल आणि ओमध्ये किती लेटरचा गॅप आहे लक्ष देऊन बघितला तर दोन लेटरचा गॅप आहे, तो एलसाठी काय घेतला त्यांनी, एलसाठी काय घेतलं त्यांनी, ओ घेतलेलं आहे. ठीक आहे, दोन लेटरचा गॅप, यामध्ये एका लेटरचा गॅप, यामध्ये दोन लेटरचा गॅप, येणारा जो कोणता येईल त्यामध्ये तीन लेटरचा गॅप असायला पाहिजे ॲज पर द लॉजिक. तर मला सांगा डीच्या नंतर तीन लेटरचा गॅप द्या, डीच्या नंतर तीन लेटरचा गॅप, एक दोन तीन, कुठला आहे हो, एच, एच लेटर. अशा पद्धतीने त्यांनी काय केलं आहे, आधी शून्य लेटरचा गॅप, मग एका लेटरचा गॅप, मग दोन लेटरचा गॅप आणि तीन लेटरचा गॅप. सिमिलरली आपल्याला गेटला काय करायचं आहे, कोड द्यायचा आहे. ठीक आहे, हा जो ह्याला डी कोड करायचा, सॉरी जी, लक्षात घ्या जी, जीच्या नंतर लागून लगेच कोणता लेटर येतो, एच. एच्या नंतर, एच्या नंतर एका अल्फाबेटिकल लेटरचा गॅप द्या, घ्या सी. टीच्या नंतर दोन अल्फाबेटिकल लेटरचा गॅप द्या, एक दोन आणि घ्या डब्ल्यू. ईच्या नंतर तीन अल्फाबेटिकल लेटरचा गॅप द्या, ईच्या नंतर तीन अल्फाबेटिकल लेटर, एक दोन तीन आणि घ्या आय. अशा पद्धतीने झिरो लेटरचा गॅप, एका लेटरचा गॅप, दोनचा गॅप, तीनचा गॅप, एच सी डब्ल्यू आय तुमचं आन्सर असणार आहे. लॉजिक समजलं असेल. ओके मूव्हिंग ऑन टू द नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन वन्स अगेन. आता ह्यामध्ये, ह्या क्वेश्चनमध्ये ए टीसाठी कोड वापरला आहे 20, बी ए टीसाठी वापरला आहे 40, सी ए टीसाठी काय येणार आहे. क्वेश्चन बघा, ए बी सी डी ई एफ जी एच आय जे के एल एम एन ओ पी क्यू आर एस टी यू व्ही डब्ल्यू एक्स वाय अँड झी. ठीक आहे, ह्याच्यामध्ये या पर्टिक्युलर ह्याच्यामध्ये क्वेश्चनमध्ये
लेटरची पोझिशन बघितली आहे त्यांनी, ए बी सी डी ई एफ जी एच आय जे के एल एम. टीसाठी जी पोझिशन येईल ती आहे 20. ओके, ठीक आहे. 14, 15, 16, 17, 18, 19, 20 बरोबर टीसाठी काय येईल 20. ठीक आहे, लक्षात घ्या. असं तुम्हाला नंबरिंग करायचं मी शॉर्टमध्ये केलं आहे. मला सांगा, अल्फाबेटिकल लेटर एचा आणि टीचा आपण जर बघितला, पोझिशन काय, एसाठी टी आहे मॅम, व्हीसाठी टी, टीसाठी काय आहे, 20 आहे. सिमिलरली बॅटमध्ये बीचं पोझिशन काय आहे, 2, एचं पोझिशन काय, 1, टीचं पोझिशन काय आहे, 20. ठीक आहे, ए टीसाठी त्यांनी काय घेतलं आहे, 20. त्यांनी काय केलं, 1 × 20 केलं, एचा आणि 20 पोझिशनचा गुणाकार केला. सिमिलरली बीच्या पोझिशनच्या, एच्या पोझिशनच्या आणि टीच्या पोझिशनचा गुणाकार घेतला. इथे काय आलं 20, इथे काय आलं 40. ठीक आहे, सिमिलरली कॅटसाठी तुम्हाला फाइंड करून सांगायचं आहे. मला सांगा, कॅट सी कितव्या पोझिशनला येते, 3 येते. ए कितव्या पोझिशनला येते, 1 पोझिशनला. टी कितव्या पोझिशनला येते, 20. तर 3 × 1 × 20 करा, अर्थात आन्सर काय येणार आहे, 60. आय होप तुम्हाला क्वेश्चन समजला असेल. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण कोडिंग डिकोडिंगचे वेरियस टाईप ऑफ क्वेश्चन्स चेक केले आणि हे क्वेश्चन्स एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू इम्पॉर्टंट आहेत, तर याची भरपूर प्रॅक्टिस करा. ठीक आहे, अशा प्रकारचे क्वेश्चन्स तुम्हाला गुगलवरती कुठेही भेटून जातात. मॅक्सिमम क्वेश्चन्स, ॲटलीस्ट 50 to 60 क्वेश्चन्स प्रॅक्टिस करा आणि तुमचं प्रिपरेशनला सॉलिड करा. ठीक आहे, सो दिस वॉज एंड ऑफ टुडेज लेक्चर. थँक्यू फॉर वॉचिंग इट. लेक्चर समजलं असेल, व्हिडिओ समजला असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की मला कळवा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. सो हॅव अ ग्रेट डे एव्हरीवन. उद्याच्या लेक्चरमध्ये आपण नवीन टॉपिक स्टार्ट करणार आहोत. ओके, सो दिस वॉज एंड ऑफ टुडेज लेक्चर. थँक्यू फॉर वॉचिंग इट. हॅव अ ग्रेट डे. बाय.